Welcome back to the comprehensive English course. We have started with the listening skill. We are doing the basic level and the first module of the basic level. Now we will do the second PPT today. I'm sure you're going to enjoy this course. In this PPT, we will learn something more about language skills. भाषा कौशल्यांबद्दल आपण अधिक माहिती आता जाणून घेणार आहोत. Which are the four language skills? Listening, speaking, reading, and writing. These are the four language skills. श्रवण, संभाषण, वाचन आणि लेखन ही 4 भाषा कौशल्य आहेत. आता त्यातली 2 जी आहेत ती स्पोकन मोडमध्ये येतात. संभाषणामध्ये येतात म्हणजे लिसनिंग आणि स्पीकिंग. आणि रिटन मोडमध्ये जी आहेत ती आहेत रीडिंग आणि रायटिंग. असं उभं जर तुम्ही बघितलं तर लिसनिंग आणि रीडिंग यांच्यात काहीतरी साम्य आहे आणि स्पीकिंग आणि रायटिंग या 2 मध्ये काहीतरी साम्य आहे. ते काय साम्य आहे? तर वेन वी लिसन ऑर रीड वी रिसीव्ह अ मेसेज फ्रॉम अदर्स. आपण जेव्हा श्रवण करतो किंवा वाचन करतो तेव्हा कोणीतरी दिलेलं मेसेज हे आपण स्वीकारत असतो, रिसीव्ह करत असतो. हेन्स दे आर कॉल्ड रिसेप्टिव्ह स्किल्स. त्याच्यामुळे लिसनिंग आणि रीडिंग या 2 कौशल्यांना, या 2 भाषा कौशल्यांना रिसेप्टिव्ह स्किल्स असं म्हणतात. कारण ह्याच्यात दुसऱ्या कोणीतरी दिलेले मेसेज आपण रिसीव्ह करत असतो, प्राप्त करत असतो. आणि दुसऱ्या ज्या 2 आहेत रीडिंग आणि स्पीकिंग आणि रायटिंग. तर स्पीकिंग आणि रायटिंगमध्ये आपण मेसेज तयार करत असतो. वेन वी स्पीक ऑर राईट वी प्रोड्यूस अँड एक्सप्रेस अ मेसेज. हेन्स दे आर कॉल्ड प्रोडक्टिव्ह स्किल्स ऑर एक्सप्रेसिव्ह स्किल्स. आपण व्यक्त होत असतो म्हणून त्याला एक्सप्रेसिव्ह स्किल्स तरी म्हणतात किंवा आपण मेसेज तयार करत असतो, प्रोड्यूस करत असतो म्हणून त्यांना प्रोडक्टिव्ह स्किल्स सुद्धा म्हणतात. अशी ही 4 भाषा कौशल्य आहेत. देर आर 4 लँग्वेज स्किल्स. 2 of them are receptive skills and 2 of them are productive skills. Listening and reading are the receptive skills, while speaking and writing are the expressive or productive skills. Now, here is an activity that you have to conduct. Imagine that you are standing in the market and chatting with a friend. तुम्ही कुठेतरी बाजारात गर्दीच्या ठिकाणी उभे आहात आणि तुमच्या मित्राशी तुम्ही गप्पा मारताय. व्हॉट डिफरंट साऊंड्स डू यू हिअर? तुम्हाला कोणते कोणते विविध आवाज ऐकू येतील? विचार करा बरं जरा. तुमच्या मनात एक यादी तयार करा. विच साऊंड्स विल यू हिअर? आता आवाज कोणते कोणते ऐकू येतात? देर आर वेंडर्स शाउटिंग टू सेल देअर गुड्स. विक्रेते ओरडून ओरडून आपला माल विकत असतात. साऊंड्स ऑफ व्हेकल्स, गाड्यांचा आवाज, हॉर्नचा आवाज. समवन प्लेइंग म्युझिक ऑन द स्ट्रीट. कोणीतरी काहीतरी म्युझिक वाजवतोय किंवा एखादा भिकारी ओरडतोय. असे विविध प्रकारचे आवाज आपल्याला ऐकायला येतात. आता एवढे जर आवाज येत आहे तर मग तुम्ही मित्राशी बोलणार कसं? त्याच्याशी संभाषण करणार कसं? किंवा त्याने एखादा प्रश्न विचारला तर उत्तर देणार कसं? So in the midst of so much noise and so many different sounds, how can you chat with your friend or respond to what he says and how will you answer him? पण हळूहळू काय होतं? We gradually learn to identify language sounds and focus on them. पण आपल्याला माहिती आहे की आपला मित्र आपल्याशी गप्पा मारतोय. Our friend is chatting. So we have to focus on what the friend is saying. So gradually you will learn to ignore, to neglect all the unnecessary sounds that you hear in the market. So we neglect other sounds and select those which we want to hear. जे sounds आपल्याला ऐकायचे आहेत
ते आपण निवडतो. वी सिलेक्ट दोज साऊंड्स आणि बाकीच्यांकडे आपण दुर्लक्ष करतो. लिसनिंगमुळेच आपल्याला असं करता येतं. म्हणून लिसनिंग मीन्स सिलेक्टिव्ह हिअरिंग. आता लिसनिंग आणि हिअरिंग, व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन लिसनिंग अँड हिअरिंग, या दोनमध्ये फरक काय आहे? तुम्ही म्हणाल तसं तर लिसनिंग हे कौशल्यच कसं काय म्हणता येईल? कारण की लिखाणामध्ये तुम्हाला अक्षरं लिहायला शिकायची असतात, त्यात काहीतरी कौशल्य असतं. वाचनामध्ये तुम्हाला अक्षरांची ओळख असायला पाहिजे, त्याच्यात काहीतरी कौशल्य असतं. पण लिसनिंग हे कसं काय कौशल्य? कारण कान तर आपण बंद पण करू शकत नाही. कान आपले सतत उघडेच असतात. युअर इयर्स आर ऑलवेज ओपन अँड ऑल द साऊंड्स दॅट आर क्रिएटेड अराउंड यू, दे फॉल अपॉन द इयर्स. सो यू हिअर सो मेनी थिंग्स. पण मग लिसनिंगमध्ये फरक काय आहे? लिसनिंग मीन्स सिलेक्टिव्ह हिअरिंग. म्हणजे आवाज ऐकू येतच असतात, पण त्याच्यातले तुम्ही सिलेक्ट करता. जे लँग्वेज साऊंड्स आहेत, जे तुम्हाला ऐकायची इच्छा आहे, ते तुम्ही सिलेक्ट करता. तेवढेच तुम्ही लिसन करता, बाकीचे तुम्ही हिअर करता. कान उघडे असतात, मान्य आहे. त्या कानावर पडणाऱ्या विविध आवाजांपैकी जे तुम्हाला मुद्दामहून ऐकायची इच्छा आहे, त्याच्यावर तुम्ही लक्ष केंद्रित करता. दॅट इज वे यू फोकस. And that is why we say that listening means selective hearing. So now you will understand the difference between listening and hearing. Now here is a list of sounds, and there are 2 columns given. Some of them are linguistic sounds and some of them are non-linguistic sounds. In column A, you have to write all the linguistic sounds, and in column B, you have to write the non-linguistic sounds. You can take some time for this exercise, but it is quite simple, and it will reveal to you whether you can distinguish between the linguistic sounds and non-linguistic sounds. Which is the first one? A pressure cooker whistle. Children shouting. The teacher giving instructions. Boiling water. Siren. Coughing. A baby crying. A beggar singing a song. Your friend calling out your name. Sneezing. Expression of fear and shock. Oh, something like that. An announcement on a railway platform. So you have to make 2 categories. In column A, you will write all the linguistic sounds, and in column B, you will write all the non-linguistic sounds. I hope you have completed this exercise. Let us see, check whether your answers are correct. Children shouting, the teacher giving instructions, announcement on a railway platform, expression of fear and shock, the beggar singing a song, and the friend calling out your name are all linguistic sounds. But the pressure cooker whistle, the boiling water, the siren, coughing, sneezing, and baby crying, all these are non-linguistic sounds. Why is listening important? There are more reasons. Because we get information when we listen to speeches or lectures. Through listening, we get a lot of information. We can communicate smoothly with others. If you cannot listen properly, you cannot communicate smoothly with others. That becomes a handicap. So for a good flow of communication, listening is necessary. श्रवण कौशल्य आवश्यक आहे, नाहीतर तुम्ही कोणाशी संभाषण करूच शकणार नाहीत. लँग्वेज इज लर्न्ड थ्रू इमिटेशन. अनुकरण करूनच आपण भाषा शिकतो. पण अनुकरण कशाचं करायचं? अनुकरण करायला जर समोर काही मॉडेल नसेल, तर तुम्ही भाषा कशी शिकणार? इफ वी कॅनॉट लिसन, वी कॅनॉट लर्न टू स्पीक. सो लिसनिंग इज इम्पॉर्टंट. मूकबधीर जी लोक असतात, द डेफ अँड द डम,
त्यांचे भाषा बोलण्याचे अवयव सगळे नॉर्मल असतील, पण तरीही ते बोलू शकत नाहीत जर का त्यांना ऐकू येत नसेल तर. कारण की लिसनिंग झालं नाही तर कशाचं अनुकरण करणार? त्यामुळे ते भाषा बोलू पण शकत नाहीत. म्हणजे बघा लिसनिंगचं केवढं महत्व आहे. लिसनिंग इज सो इम्पॉर्टंट. इफ पीपल आर डेफ, they are also dumb. They are dumb because they are deaf. They have no models to imitate, to emulate. Listening helps us to get acquainted with the sound system of a language. हे पण खूप महत्वाचं आहे की प्रत्येक भाषेला आपली एक साऊंड सिस्टीम असते. एव्हरी लँग्वेज हॅज इट्स ओन साऊंड सिस्टीम विच इज डिफरंट फ्रॉम द साऊंड सिस्टीम ऑफ अदर लँग्वेजेस. लेट अस टेक द एक्झाम्पल ऑफ इंग्लिश अँड मराठी. यू मस्ट गेट अक्वेंटेड विथ द साऊंड्स in a particular language, in the new language that you are learning. For example, there are sounds like th, n, l, which are there in Marathi, but they are absent in English. But there are sounds like the, which are there in English, but which are absent in Marathi. So how will you learn about these new sounds which exist in a new language that you're going to learn? It is through listening. So listening helps us to get acquainted with the sound system of a language. उच्चार, शब्दांचे उच्चार कसे करायचे, प्रोनाउन्सिएशन्स कळेल कसं तुम्हाला की त्याचे उच्चार कसे करायचे शब्दांचे, जर तुम्हाला ऐकूच येत नसेल तर ऐकल्यामुळे आपल्याला शब्दांचे बरोबर उच्चार कळतात. जर कोणी तुमच्या समोर शब्द वाचून दाखवला नाही किंवा बोललेला कधी तुम्ही ऐकला नाही, तर इंग्लिश शिकताना बरेच जण स्पेलिंग प्रमाणे उच्चार करायला शिकतात. आता एक उदाहरण जर द्यायचं झालं तर इंग्लिशमध्ये एक नाव आहे, मुलीचं नाव असतं शॉर्लेट, असं नाव असतं शॉर्लेट. त्याचं स्पेलिंग आहे CHARLOTTE. CHARLOTTE. आता त्याचा उच्चार शॉर्लेट असा आहे. त्या नावाचा उच्चार शॉर्लेट असा आहे. एका व्यक्तीने ते नाव एका कादंबरीमध्ये वाचलं पहिल्यांदा. ते नाव कधी उच्चारलेलं त्याने पूर्वी कोणाकडनं ऐकलेलं नव्हतं. तर त्यांनी स्पेलिंग प्रमाणे ते नाव कसं वाचलं? CHAR चार आणि LOTTE लोटे, चार लोटे असं नाव त्यांनी त्या शब्दाचा उच्चार केला. अशा चुका होऊ शकतात. म्हणून श्रवण कौशल्यातनं आपल्याला शब्दांचे बरोबर उच्चार कळतात. इतकंच नव्हे तर इंटोनेशन पॅटर्न्सही कळतात. आता हे साऊंड सिस्टीम आणि इंटोनेशन पॅटर्न्स म्हणजे काय आहे हे आपण पुढे शिकणार आहोत. पण हे सगळं श्रवण कौशल्यातनं आपल्याला प्राप्त होत असतं. वी लर्न अबाउट द साऊंड्स, द प्रोनाउन्सिएशन्स अँड द इंटोनेशन पॅटर्न्स through listening, and that is why listening is very important when you're trying to learn a new language, a second language and a foreign language. We learn a language beginning with the listening skill. So it is the most basic skill. भाषा शिकायला सुरुवातच आपण जी करतो ती आपण श्रवण कौशल्यातनं करतो आणि केली पाहिजे. तसं होत नाही. शाळांमध्ये वाचन आणि लेखन यांनी जनरली सुरुवात करतात वाचनाने. ए फॉर ॲपल अशी सुरुवात करतात. मग ते एचं चिन्ह दाखवतात, सिम्बल काय आहे ते. ही चुकीची पद्धत आहे. जशी आपण मातृभाषा शिकतो, द नॅचरल वे ऑफ लर्निंग अ लँग्वेज, इट ऑलवेज बिगिन्स विथ द लिसनिंग स्किल. सो लिसनिंग इज द बेस फॉर स्पीकिंग. तुम्हाला जर बोलता यायला हवं असेल तर श्रवण झालं पाहिजे. जितकं जास्ती तुम्ही ऐकाल त्याच्यात जितकी विविधता आहे, द मोर व्हरायटी देर इज इन व्हॉट एव्हर यू लिसन, द बेटर वी कॅन स्पीक. कारण तेवढा इनपुट होतो तुमचा, आणि इनपुट जर भरपूर असेल तर आउटपुट थोडा कमीच असतो त्याच्यापेक्षा. मग तुमचा आउटपुट तुम्हाला जर खूप छान भरपूर बोलायचं असेल वेगळ्या वेगळ्या प्रसंगी, तर तुम्ही काय कराल?
तर आधी पहिलं चांगलं श्रवण आणि भरपूर श्रवण झालं पाहिजे. त्यामुळे जेव्हा तुम्ही श्रवण करता, बी अन ॲक्टिव्ह लिसनर. बी अन ॲक्टिव्ह लिसनर. वी कॉल इट बीइंग अ होल बॉडी लिसनर. तुमचं संपूर्ण शरीर, डोळे, तोंड, कान, अगदी पायापर्यंत संपूर्ण शरीर, ह्या सगळ्याची प्रतिक्रिया दाखवा तुम्ही, जे काय श्रवण होतं त्याच्या बाबतीत. रिस्पॉन्ड, नॉट जस्ट रिस्पॉन्ड विथ युअर माउथ, रिस्पॉन्ड विथ युअर एंटायर बॉडी. That is called being an active listener or a whole body listener. हे सगळं का? तर लिसनिंगचं महत्त्व काय आहे? त्याच्यातून काय काय फायदे होतात? आणि ज्याला इंग्लिश ही नवीन भाषा, एक सेकंड लँग्वेज म्हणून शिकायची आहे, त्याला लिसनिंग किती महत्त्वाचं आहे. सो दिस इज द ऑब्जेक्टिव्ह, टू मेक यू अवेअर the various advantages of listening skill and why it is important. Thank you very much.